India's leading institute for medical engineering and foundation preparation is now in Vasco, Ponda, and Mapsa. Fulfill your dreams of becoming a doctor or engineer with Akash Byju's. Enroll for instant admission cum scholarship test. Admissions open. कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्माई यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम घाट इको सेन्सिटिव्ह झोन क्षेत्रात जे आमदार असा त्या आमदारांच्या पथकान आज केंद्रीय पर्यावरण आणि वन मंत्रालयाचे मंत्री भूपेंदर यादव यांची भेट घेऊन इको सेन्सिटिव्ह झोनचो जो कस्तुरीरंगन अहवाल असा तो अहवाल अवैज्ञानिक असा तेका लागून हो अहवाल लागू करू जायना अशी मागणी केली। त्या वेळाचेर भूपेंदर यादव यांनी सांगले की कस्तुरीरंगन अहवालाचेर अभ्यास करपा खातीर नवीन एक आता हाय लेवल कमिटी स्थापन करची असा। ती समिती स्थापन केल्यानंतर स्थानिक पातळीचेर वचून ती अभ्यास करतली। त्याच्यानंतरच इको सेन्सिटिव्ह झोनचो जो अहवाल असा तो अहवाल लागू करचो निर्णय आम्ही घेतिल्लो असा। तेका लागून पुढील 1 वर्ष तरी हो अहवाल लागू जावचो ना असे आश्वासन या वेळाचेर यादव यांनी बसवराज बोम्माई यांका दिले।